येळकोट येळकोट जय मल्हार श्री मल्हारी वागताना ज्याही घरामध्ये खंडोबाच्या या दिव्य मंत्राचा नित्य नित्यनिर्माणं जप केला जातो ज्याही घरामध्ये खंडोबाचा हा मंत्र मनोभावे ऐकला जातो खंडोबाच्या नावाचा गजर ज्याही घरामध्ये घुमतो त्या घरामध्ये साक्षात खंडोबाचा सहवास असतो खंडोबाची दिव्य शक्ती त्या घरावर पसरलेली असते आणि जिथे खंडोबा देवाचे कृपाछत्र तिथे कशाची भीती त्या घरावर खंडोबाच्या कृपेने कधीही कोणतेही कसलेही संकट हे येऊ शकत नाही श्री मल्हारी वागताना आज खंडोबाचा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली दिव्य असा मंत्र आहे भक्तांची दुःख संकट, समस्या अडचणी प्रश्न नष्ट करणारा शक्तिशाली असा हा दिव्य मंत्र आहे हा दिव्य मंत्र मनोभावे खंडोबा देवावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून जपल्यास दुःख संकट अडचणी त्वरित दूर होतात घरातील नकारात्मक शक्ती काढता पाय घेते घरात सकारात्मक शक्तींचा वास होतो वाईट दुष्टशक्ती निघून जातात थोडक्यात हा मंत्र म्हणजे भक्तांची दुःख संकट नष्ट करण्यासाठीच आहे भक्तांना कठीण काळामध्ये मार्ग दाखवण्यासाठीच हा मंत्र आहे फक्त मनोभावे जपा श्रद्धेने जपा विश्वास ठेवून जपा त्यानंतरच तुम्हाला या मंत्र शक्तीचे चमत्कार अनुभवता येतील श्री मल्हारी भक्तांनो हृदयाच्या अंतःकरणातून हा मंत्र जपा किंवा ऐका हा मंत्र जपायला सुरुवात करताच शुभ गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतील आनंदाच्या बातम्या तुम्हाला ऐकायला मिळू लागतील अडकलेली कामे मार्गी लागतील आर्थिक टंचाई संपून जाईल घरात पैसा नव्हता घरात पैसा खेळू लागेल मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होऊ लागतील नित्यनियमानं रोज या दिव्य मंत्राचा जप केल्यास घरामध्ये धनाची कमतरता कधीच भासणार नाही फक्त तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून खंडोबाच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून हा जो मंत्रजप आहे तो मंत्र जप करायचा आहे कमीत कमी एकशे आठ वेळा या मंत्राचा नक्की जप करण्याचा प्रयत्न करा आणि जर तुम्हाला जास्त करता आला तर तो अधिकच फायद्याचा होऊ शकतो कारण भक्तीमध्येच खरी शक्ती असते शांतजागी बसून मन एकाग्र करून डोळे बंद करून या दिव्य मंत्राचा जप मनोभावे करा चमत्कार तुम्हाला शंभर टक्के दिसणारच रोज शक्य नसेल तर दर रविवारी किंवा अमावस्येच्या दिवशी या मंत्राचा नक्की जप करा आणि रविवारी व अमावस्येच्या दिवशी हा मंत्र घरामध्ये लावून ठेवा या मंत्राच्या शक्तिरूप कंपनाने घर पवित्र होऊन सुख आनंद समृद्धी ऐश्वर घरामध्ये नांदू लागेल तर मल्हारी भक्तांनो चला पुढील काही मिनटे आपणही या दिव्य शक्तिशाली खंडोबा देवाच्या मंत्राचा काही मिनटे जप करूया ओ नमो जेजुरीनाथाय नाथाय सिद्धिदाताय नम ओ नमो जेजुरीनाथाय सिद्धिदाताय नम ॐ नमो जेजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैदुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयदुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयदुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैजुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जैुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयदुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जेजुरीनाथाय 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 सिद्धिदाताय नमः ॐ नमो जुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयदुरीनाथाय सिद्धिदाताय नमः ॐ नमो जयदुरीनाथाय सिद्धिदाताय नमः